संजय राऊत साहेबांचा गुन्हा काय हे त्यांच्यावर आरोप करणारे भाजपचे नेते देखील सांगू शकत नाहीयेत। पण मी तुम्हाला सांगतो त्यांचा गुन्हा काय। मी तुम्हाला सांगतो संजय राऊत साहेबांचा गुन्हा काय। त्यांचा गुन्हा एवढाच आहे की 1.5 महिने विधानसभेच्या निवडणुकीनंतर ते दररोज टीव्हीवर आले आणि त्यांच्या प्रयत्नातून भाजपचे 105 आमदार त्यांनी घरी बसवले आणि शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला एकत्र आणून शिवसेनेचा मुख्यमंत्री त्यांनी करून दाखवला। हा राग भाजपचा संजय राऊत साहेबांबद्दल त्यांच्या मनामध्ये आहे आणि म्हणून ही सूडबुद्धीतून कारवाई होतीये। हा एकमेव, हा जर ते गुन्हा मानत असतील तर त्याच्या माध्यमातून तेही कारवाई करतात। सुधीर मुनगंटीवार म्हटले की महाविकास आघाडीचे आमदार नाराज आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात कधी स्फोट होऊ शकतो। बघा, गेले 2-2.5 वर्ष भाजपनी स्वतःच्या कार्यकर्त्यांना, आमदारांना धीर देण्याकरता अशी वारंवार वक्तव्य ते करत आलेले। दर 15 दिवसांनी एक नवीन तारीख दिली जाते, ज्या दिवशी ती तारीख येते त्या दिवशी हे सगळे नेते गायब होतात। आज 2.5 वर्ष आमच्या सरकारने पूर्ण केली आहेत। उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली फक्त ही 5 वर्ष नाही तर पुढचे 25 वर्ष शिवसेना तुम्हाला सत्तेत दिसेल आणि उद्धव साहेब तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून नागपुरामध्ये युवासेना असेल किंवा शिवसेना असेल, नवीन माणसं जोडताना जुन्या माणसांवर कुठेतरी अन्याय झाला आहे। कारण जुने माणसं शिवसेना युवासेना सोडून जात आहेत। विशेषतः सतीश साठेसारखे आपण पाहिलं, जिल्हा प्रमुख असलेले, संपर्क प्रमुख असलेले, आज त्यांच्याकडे काही नाही, त्यांना तक्रार करावी लागते वरिष्ठांकडे। त्यामुळे कुठेतरी नागपुरात दुफळी निर्माण झालेली आहे। ती दुफळी तुम्ही कशी दूर करता? नाही, हा बघा, आज शिवसेना सत्तेतला पक्ष असल्यामुळे उद्धव साहेबांची जी लोकप्रियता फक्त या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात वाढल्यामुळे अनेक नवीन लोक हे आमच्या सोबत येत आहेत। आणि एक नवीन टीम जोडत असताना जुने लोक आणि नवीन लोक यांचा सगळ्यांचा मिळून मेळ करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे। आणि म्हणून हरडे साहेब असतील किंवा आमचे सगळे जुने लोक असतील, हे सगळे आज देखील आमच्या सोबत आहेत। त्यांच्या मनामध्ये काही खतखत असेल तर मी तुम्हाला सांगतो, आमचे कुटुंब आहे, कुटुंबात ते त्यांचे जे काय मत आहे ते व्यक्त करू शकतात। पण आज जुनी टीम, नवी टीम अशी एकत्र करून तुम्हाला येत्या काळामध्ये फक्त नागपुरातच नाही तर संपूर्ण विदर्भात शिवसेनेचं एक वादळ निर्माण होताना दिसेल। संजय राठोडांच्या राजीनाम्यानंतर विदर्भात मंत्रिपद नाही सेनेचं, 62 आमदारांच्या विदर्भातून निवडून तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात पुढील 25 वर्षात शिवसेनेची सत्ता असेल। वरुण सरदेसाई यांचं हे विधान आपण ऐकलं।